नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील स्पॉटलाइट या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे। या लेक्चरमध्ये आपण जाणून घेणार आहोत नोट्स मेकिंग बद्दल। ऑलरेडी आपण नोट्स कशा काढाव्यात या संबंधीचा एक खूप डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ चांगला बनवलेला आहे। त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देईन। तो जर तुम्ही बघितला नसेल तर तो बघून घ्या। पण या व्हिडिओमध्ये आपण एक्सक्लुझिव्हली चालू घडामोडीच्या नोट्स काढाव्यात का हा खूप एक कॉमन प्रश्न विचारला जातोय। या कॉमन प्रश्नाचं उत्तर इथं बघणार आहोत की चालू घडामोडीचा एक काल आपण व्हिडिओ बघितला होता की चालू घडामोडीचा अभ्यास कधीपर्यंत करावा, तोही तुम्ही बघितला नसेल तर तो बघून घ्या। तर त्याची ही लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे। आता एक महत्वाची गोष्ट इथं लक्षात घ्या की चालू घडामोडीच्या नोट्स काढाव्यात का, याच्या आधी पण एक महत्वाची गोष्ट आहे की नोट्स काढल्या पाहिजेत। ओके, सगळ्यात बेसिक गोष्ट आहे की तुम्ही नोट्स काढायच्या का। मग ते पुढे येतं की इतिहासाच्या काढू का, अर्थशास्त्राच्या काढू का, चालू घडामोडीच्या काढू का, अख्ख्या जगाच्या काढू का। ठीक आहे, नोट्स काढायच्या का। तर कसं असतं की आपण जी गोष्ट वाचतो ती गोष्ट जर आपण लिहिली तर आपल्या मेमरीसाठी ती गोष्ट खूप चांगली असते। म्हणजे सायन्स या गोष्टीला नक्कीच आपल्याला सपोर्ट करणार की जे काही आपण वाचन करतोय म्हणजे वाचन आणि लिखाण, तर याच्यामुळे काय होतं ना की आपल्या बॅक ऑफ द माइंड त्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने राहतात आणि आपल्याला रिकॉल सुद्धा होतात। त्याच्यामुळे नोट्स काढणं आणि तेही स्वतःचं काढणं तर ही एक खूप चांगली हॅबिट आहे। ती कुठल्याही एक्झामसाठी आणि स्पर्धा परीक्षेत नक्कीच ती खूप चांगली हॅबिट आहे। पण बेसिक असं असतं की नोट्स काढत असताना आपल्याला स्पर्धा परीक्षेतल्या काही महत्वाच्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील। त्या काय आहेत की आता चालू घडामोडी हा जो विषय आहे या विषयासाठी तुम्हाला इंग्लिश असू देत किंवा मराठी असू दे मुबलक प्रमाणात मार्केट मटेरियल उपलब्ध आहे आणि जे एक्झाम ओरिएंटेड असं मटेरियल ज्याला आपण म्हणतो की परीक्षाभिमुख जे काय असतं अशा ज्या काही गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध आहेत चालू घडामोडीच्या बाबतीत। आणि हे उपलब्ध असत असताना तुम्ही तिच्यावर किती श्रम घेतले पाहिजे। म्हणजे आज 30-40 रुपयाला तुम्हाला मॅगझिन मिळतं, ते तुम्ही वाचून काढलं तर गोष्ट ओके होऊन जाते। किंवा आपलं चॅनल आहे जिच्यावर दररोज आपण न्यूजपेपरचं अनालिसिस करतोय, आपण एक्सपेक्टेड प्रश्न बघतोय, ते तुम्ही रेग्युलर फॉलो करताय, त्याच्यातून तुमच्या बऱ्याच गोष्टी होऊन जातात। किंवा स्वतः तुम्हाला न्यूजपेपर वाचायची सुद्धा हॅबिट आहे। एक तिच्यामध्येही मुद्दा असतो की न्यूजपेपर वाचायचा का, चॅनलचा व्हिडिओ बघितला आपण, तुम्ही कुठे एखादा व्हिडिओ करंटचा बघितला तर न्यूजपेपर त्या दिवसाचा वाचला पाहिजे का, तर नक्कीच तुम्ही न्यूजपेपर वाचला पाहिजे। एक गोष्ट लक्षात ठेवा की व्हिडिओ त्या सगळ्या गोष्टी तिच्यात लिमिटेशन्स असतं प्रत्येक गोष्टीला। तुम्ही स्वतः वाचलं तर तिच्यातून अजून 4 गोष्टी तुम्हाला कॉम्प्रिहेंड होऊ शकतात, तर ती एक गोष्ट कधीही लक्षात ठेवायची। आणि हे जे आहे की परीक्षाभिमुख मटेरियल मार्केटमध्ये आहे, मग असंच असताना तुम्ही परत किती काम केलं पाहिजे। तर एक गोष्ट याच्यामध्ये मी नक्कीच सांगेल की तुम्हाला जर नोट्स काढायच्या असल्या तर ते काढल्या पाहिजेत किंवा किंबहुना प्रत्येकाने नोट्स काढाव्यात। पण त्या कशा काढल्या गेल्या पाहिजे, त्या नोट्स ज्या आहेत त्या मायक्रो नोट्स पाहिजेत, एकदम कमी शब्दामध्ये। फक्त एवढं लक्षात ठेवा, कमी शब्दात नोट्स बनवत असताना त्या नोट्स नंतर 4 दिवसांनी आपण स्वतः वाचल्या तर आपल्याला कळायला पाहिजे। दुसऱ्या थर्ड पर्सनला त्या नाही वाचता आल्या, सेकंड पर्सनला तर चालतील, त्यांना नाही कळाल्या तरीही चालतील, पण आपल्याला ते कळलं पाहिजे। म्हणजे सिंपल एक गोष्ट सांगतो की कोड वर्ड्स मध्ये कसं लिहिलं जातं किंवा तुम्ही तुमचे कोड्स ठरवून ठेवा। म्हणजे साधी गोष्ट आहे की आता रिसेंटली एक न्यूज आपण बघितली होती की मनरेगामध्ये सर्वात जास्त रोजगार देणारं राज्य कुठलं आहे, तर ते राजस्थान आहे। मग सिंपली आता जर आपण असं केलं की मनरेगा जे आहे, मनरेगा लिहिलं आणि मनरेगाच्या समोर राजस्थान मध्ये हे चिन्ह तुम्हाला दिसतंय, या चिन्हाचा अर्थ मी माझ्यासाठी घेतलेला आहे की बाबा हे टॉपचं स्टेट आहे। मनरेगा कशासाठी, रोजगारांसाठी, हे मी गृहीत धरून त्या पद्धतीने 2च शब्द लिहिलेले आहेत तिथं। पण एकंदर हे रिवाइज करताना मला हे कळलं पाहिजे। पण एक गोष्ट तुम्हाला इथं लक्षात घ्यावी लागेल की तुम्ही हे जे चिन्ह बनवताय तर हे तुमचे स्वतःचे पाहिजेत, कुणाचे कॉपी करत बसू नका, त्याच्याने गडबड होऊ शकते। म्हणजे एवढंच आहे, तुम्हाला चिन्ह वापरा किंवा दुसरी कुठली गोष्ट की तुमच्या ज्या नोट्स आहेत त्या खूप शॉर्ट पाहिजे, खूप शॉर्ट, जेणेकरून परीक्षेला जायच्या आधी जस्ट आपण रिवाइज केलं तेवढंच। तर एक गोष्ट असते की आपण एमपीएससी मध्ये बघत असतो किंवा कंबाईन मध्ये सिंपल 1 लाइनर प्रश्न खूप जास्त आहेत। म्हणजे एखादी स्कीम कुठली आली किंवा एखाद्या, आता बंदराचं, कोलकाता बंदराचं नाव श्यामाप्रसाद मुखर्जी केलेलं आहे, तर कोलकाता बंदर पुढे तुम्ही हे करा, त्याला कोलकाता बंदर समोर बाण दाखवला श्यामाप्रसाद मुखर्जी, दॅट्स इट। म्हणजे आपल्याला की बाबा हे नाव बदललेलं आहे। आता हे जास्त तुम्हाला करायची गरज का नाही पडत, जर तुम्ही न्यूजपेपर वाचलेला आहे, जर तुम्ही आपलं व्हिडिओ लेक्चर बघितलेलं आहे तर ऑलरेडी त्या गोष्टी तुम्हाला रिकॉल होत असतात आणि त्याच्यामुळे सिंपल 2 वर्ड जरी आले तर ते बॅक ऑफ द माइंड असतं आणि ते क्लिअर होऊन जातं। म्हणून
चालू घडामोडीच्या नोट्स काढाव्यात का? काहीही हरकत नाही, किंबहुना त्या प्रत्येकाने काढल्या पाहिजेत, पण त्याच्यात कंडिशन एवढीच आहे की त्या शॉर्ट पाहिजे, खूप मायक्रो पाहिजे आणि त्याच्यामधून आपल्याला त्याचा एवढंच आहे की एक्झाम ओरिएंटेड, परीक्षेला जायच्या आधी कमी वेळात रिव्हिजन करून देणाऱ्या नोट्स त्या असल्या पाहिजेत। आणि या उपर जे काही आहे की कुठल्याही विषयाच्या नोट्स ज्या असतील तर त्या कशा असल्या पाहिजेत तेही एक लक्षात ठेवा। ह्या ज्या नोट्स असतील ह्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स जे काही असतात ते बघूनच तुम्ही काढल्या पाहिजे। म्हणजे कंबाईन साठी गोष्टी बदलून जातात, राज्यसेवेसाठी त्या बदलू शकतात, तर प्रश्न कसे विचारलेले आहेत ते बघा आणि तिच्यामधून गोष्टी वर्क करा। तर चालू घडामोडीसाठीच्या नोट्स त्या तुम्ही अशा पद्धतीने वर्क करू शकता। आणि दुसरा जो याच्यामधला महत्वाचा मुद्दा आपल्यासाठी आहे तो म्हणजे की नोट्स कशा काढाव्यात आणि चालू घडामोडी संबंधीचे विश्लेषणाचे किंवा वेगवेगळे जे व्हिडिओज आहेत की ज्याच्यामधून तुम्हाला अजून चांगल्या गोष्टी कॉम्प्रिहेंड होतील, त्याच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तर त्या नक्की तपासा आणि ते व्हिडिओ बघा। आणि जर तुम्हाला अजून काही इश्यू असले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता। स्पॉटलाइट बरोबर जोडलेला, स्पॉटलाइटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो।